कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीला प्रदूषणाचा विळखा बसलाय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या प्रदूषणामुळे नदीतलं पाणी पुन्हा एकदा फेसाळलं आहे. गुरुवारी पहाटे जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे नदीच्या पाण्याचा प्रवाह वाढलाय. परिणामी राजाराम बंधाऱ्याच्या ठिकाणी या फेसाळलेल्या पाण्याचा थर दिसतोय. त्यामुळे नदीकाठावरच्या गावांच्या ग्रामस्थांचा आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालाय. शिवाय शेतीसाठीही हे पाणी वापरलं जात असल्यानं पिकांच्या नुकसानीचीही भीती व्यक्त होतीये. कालच जागतिक प्रदूषण नियंत्रण दिन साजरा झाला आणि आज कोल्हापुरातून ही बातमी. पंचगंगा नदीवर हा असा भला मोठा फेसाळलेला थर दिसतोय. प्रदूषणामुळे पंचगंगा नदीचा श्वास आता गोठायला लागलेला आहे.